मजेत ना. मी सुरभी तुमचं स्वागत करते तुमच्या आवडते चॅनल मध्ये. त्याचं नाव आहे अस्सल कोकणी लज्जतदार मेजवानी. तर आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरीची रेसिपी सादर करणार आहे. तर वळूया आपल्या किचनकडे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. जसे जसे मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तसं तसं नोटिफिकेशन येत राहील. आज मी ज्वारीची भाकरी उकड न काढता ज्वारीची भाकरी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथे मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे आणि हे पाणी लागणार आहे आपल्याला थोडं मळण्यासाठी आणि थोडं भाकरीला लावण्यासाठी. आणि हे पिठामध्ये टाकण्यासाठी चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे सुकं पीठ आहे भाकरीला खाली थापण्यासाठी. आता हे पाणी मी गरम करायला ठेवलंय, ते मी पिठामध्ये ओतणार आहे भाकरी मऊ होण्यासाठी. तर आता आपल्याला पहिल्यांदा मी या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि आपल्याला हे मी मगाशी गरम पाणी करून घेतलं होतं ते ओतायचंय त्या पिठामध्ये. आणि चमच्याच्या सहाय्याने हे पीठ आणि हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगलं त्या पिठाला चोळून घ्यायचं पाणी, गरम पाणी, म्हणजे भाकरी अगदी मऊ होते. आता हे पीठ 5 मिनिटासाठी आपण असंच ठेवणार आहोत थंड करण्यासाठी. त्याच्यानंतर मी हे पीठ मळून घेणार आहे, त्याच्यानंतर आपण बघूया. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी हे पीठ मळायला घेते थोडं थोडं पाणी घालून. चांगलं व्यवस्थित मऊ अगदी पीठ मळून घ्यायचं. अगदी घट्ट पण नाही पीठ मळायचं आणि पातळ पण नाही पीठ मळायचं. पीठ आता मी मळून घेतलेलं आहे पूर्णपणे चांगलं मऊ. तर आता मी त्याचे गोळे करून घेते. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण गोळे करू शकतो. लहान मोठे जसं पाहिजे तशा आपण भाकऱ्या करू शकतो. आता ह्या पोळपाटावरती मी सुकं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या पिठाच्या गोळ्याला हे असा आकार द्यायचा थोडा चपटा. आणि ही भाकरी मी हातानेच थापून दाखवणार आहे तुम्हाला. आणि हाताला चिकटत असेल तर थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हाताला भाकरी चिकटणार नाही. आणि तुम्हाला जर हाताने नसेल जमत तर तुम्ही लाटणीचा सुद्धा उपयोग करू शकता. तर आता मी भाकरी थापून घेते पूर्णपणे. भाकरी आता थापून घेतलेली आहे मी, ती आता मी तव्यामध्ये टाकते. थंडी तवा आहे तो मी गरम करून घेतलेला आहे मोठ्या गॅसवरती. तर आता मी त्याच्यामध्ये भाकरी टाकते. भाकरी टाकताना गॅस कमी करायचा आणि त्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं. व्यवस्थित हाताची काळजी घ्यायची आणि सावकाशपणे भाकरीला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि 1-2 मिनिटानंतर भाकरी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची. आता साईडच्या कडा आपल्याला असं तव्याच्या मध्ये ठेवून असं व्यवस्थित शेकून घ्यायची भाकरी. आणि दुसऱ्या बाजूला अशी पलटून घ्यायची. चांगली व्यवस्थित अशी शेकून घ्यायची भाकरी. तुम्हाला दिसतच असेल
भाकरी मस्त अगदी टम्म फुगली आणि भाकरी आता शेकलेली आहे. ती आता मी काढून घेते एका डिश मध्ये. इथे आता आपली ज्वारीची भाकरी तयार आहे. सोबत कांदा आहे आणि वालाची भाजी. तुम्ही कोणत्याही भाजी बरोबर ही भाकरी खाऊ शकता.